काष्टी इथल्या जनता कन्या विद्यालयात जनसेवा फाउंडेशन आणि डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचालित डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज विळद घाट यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर दक्षिण भागातील 13वं मोफत सर्वरोग निदान आणि उपचार शिबिर आज आयोजित करण्यात आलं होतं. काष्टीमध्ये शिबिरासाठी आलेल्या रुग्णांसाठी जेवणाची आणि मंडपाची व्यवस्था विविध सोसायट्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री बबनराव पाचपुते, प्रवरा साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे, शिवाजीराव नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते, विठ्ठल काकडे, बाळासाहेब गिरमकर, हेमंत ओगले, राकेश पाचपुते आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व रोग निदान शिबिर असतात, ती त्यांना रोगाच्या संदर्भात बोललं पाहिजे. पण ठीक आहे, काही लोकांना सवय असते आणि मोठं झाल्यानंतर तिथंच राहण्याची शक्यता कमी बरं का झाला. बरोबर, अण्णासाहेबांना आम्ही ते मोठं केलं, तिथे घेऊन टाकलं, म्हणजे होतो मी ठोक व्यापारी झाला आणि आपले किरकोळ व्यापारी बारीक बारीक जमा करायचे करायचं यांचा त्या राजकीय विषय वेगळा आहे. पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये विखे फाउंडेशनच्या वतीने उत्कृष्ट प्रकारचं काम चाललं आहे. अनेक लोकांना मी आपल्या हॉस्पिटलमध्ये विळद घाटामध्ये ऑपरेशनसाठी कामासाठी पाठवले आणि आपण त्याला सहकार्य केलेलं आहे. ज्याने केलं त्याला केलं म्हणलं पाहिजे आणि तशा प्रकारचं काम झालेलं आहे. आजही खूप मोठ्या प्रमाणात रोग लोकांच्यामध्ये यायला लागलेला आहे, त्याच्यामध्ये लोकांचा आहार विहार आचार विचार याच्यामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. औषध फवारणी करताना कोणतं औषध फवारणी करतो किती करतोय माहिती नाही. कलीकडचं खावा का न खावा एवढी परिस्थिती आहे. विखे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सर्वरोग निदान शिबिरात राजकीय जुगलबंदी पाहायला मिळाली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांचा नामोल्लेख करून माजी मंत्री पाचपुते यांनी त्यांना लक्ष्य केलंय आणि मोठे झालेले सोबत राहत नाहीत असा शेलार यांना उपरोधक टोला लावलाय. आधी तुमचं आरोग्य नीट करायचंय आणि मग यांचं राजकारण नीट करायचंय, या दोन्ही गोष्टीची सांगड आता आपल्याला या ठिकाणी घालावं लागणार आहे. आणि दादा सुजयराव तुम्ही बसलात, आता भगवानबा काकडे साहेब म्हणले तुम्ही मेंदूचे डॉक्टर आहे, आता मी काय कुठला डॉक्टर नाही. त्याच्यामुळे मेंदूच्या डॉक्टर होणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. मेंदू हा सगळ्यात डोक्यातला म्हणजे माणसाच्या शरीरातला मेन पार्ट, तो जर भिगावला तर अख्खा माणूस बिघडतो. आणि त्यांचे तज्ञ असणारे सुजयदादा डॉक्टर हे मेंदूचे डॉक्टर आहेत. पण मला कधी कधी शंका पडते, त्याच्यात जर तुम्ही यशस्वी झाला तर मला वाटतं कुठल्या अडचणी ह्या निर्माण होणार नाही. म्हणून तशा पद्धतीचं काम उद्या भविष्य काळामध्ये आपण सगळ्यांनी करावा. खरं तर विखे पाटील घराण्याचं मी तालुक्याच्या वतीने अंतरंगापासून आभार मानतो. शिवाजीराव नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी सुजय विखेंच्या कामांची स्तुती करून आगामी काळात त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका घेतली. तर डॉक्टर सुजय विखे यांनी जनसेवा फाउंडेशन डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचालित डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजू रुग्णांना देण्यात येणाऱ्या सेवा तसंच 1.5 लाख गरजू लोकांचा मोफत आरोग्य विमा उतरवून त्याचाही लाभ मिळवून दिल्याचं सांगितलंय. आणि मग अशी अण्णासाहेबांनी सांगितलं की एखादा सरकलेला मेंदूला कसं ठीक करायचं ते शिकून घेतलं पाहिजे. पण कदाचित या ठिकाणी मला कधी कधी माझ्यावर संशय येतो की माझा मेंदू सरकलेला आहे की काय. आणि आज या शिबिराच्या माध्यमातून जवळपास मगाशी सांगितलं ऍडव्होकेट भाऊसाहेबांनी की 18,000 जवळपास पेशंट आपण तपासलेले आहेत, त्यापैकी 3,500 लोक आपण विळद घाटामध्ये नीट केलेले आहेत. आणि असे अनेक शिबिर आपण या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये घेणार आहोत. शिबिर घेण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं मला ज्या गोष्टीचा आनंद आणि अभिमान वाटतो की आपण शिबिर घेतल्यानंतर जे कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे पाटलांची विश्वासार्हता जी मला पाहायला मिळाली की प्रत्येक शिबिरामध्ये किमान 2,000 लोक या ठिकाणी येतात, याचा मला खास करून अभिमान आहे. तर दारिद्र्य रेषेच्या खाली असलेल्या लोकांचा कमीत कमी प्रीमियम जनसेवा फाउंडेशनला भरता येईल का हा अभ्यास मी करणार आणि त्या माध्यमातून सगळ्या दारिद्र्य रेषेच्या कुटुंबियांना एक वैद्यकीय आधार देण्याचं काम जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करू. ही ग्वाही आपल्या सर्वांना देतो. येणाऱ्या कालावधीमध्ये राजकारण तापणार, ऊन तापलेले राजकारण तापणार, योग्य वेळी योग्य ठिकाणी राजकीय भाषण होणार आहे, त्यावर सविस्तर खुलासा करणार आहोत. पण आज ही राजकीय पार्श्वभूमी नाही, आज याच्यावर कुठल्याही प्रकारे राजकीय मतभेद नाहीत. आम्ही सगळे आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक आहोत.
डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिरात मेंदू विकार, पोटाचे विकार, हाडाचे विकार, कॅन्सर, हृदयाचे विकार आदी आजारांवर निदान आणि उपचार यावेळी करण्यात आले. तब्बल 2000 गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.